मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत की झिरोतून मार्केटिंग, शेअर मार्केटिंग कसं शिकायचं. आपल्याला झिरो नॉलेज आहे, काहीच माहित नाही मार्केटमध्ये. आपण फक्त आजचा व्हिडिओ आहे नशिबाने बघत आहे किंवा आपल्या लकी लॉ आणि लकी नशिबाची एक साथ म्हणावं की आपण आजचा व्हिडिओ पाशी क्लिक केला आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आहे तो आपण झिरोतून शिकणार आहोत की कसं शेअर मार्केटला कोणत्या गोष्टींची गरज असते, काय काय करावे लागते, कोणते स्टेप फॉलो करावे लागतात. ज्या चुका आम्ही केल्या किंवा इतरांनी केल्या किंवा आपण एक बिगिनर आहात ते आपण येत आहे मार्केटमध्ये कोणत्या गोष्टींचा एक आपण आढावा घेतला पाहिजे, कसं चालू केलं पाहिजे त्याविषयी आपण आजचा व्हिडिओ आहे तो बघावा लागेल मित्रांनो. जर आपण आजचा व्हिडिओ जर स्किप केला मित्रांनो, आपण एक स्टुडंट आहे, शाळकरी विद्यार्थी आहे, एखादा गव्हर्नमेंट कर्मचारी आहे, एखादी गृहिणी आहे किंवा एखादा स्टुडंट आहे मित्रांनो, कोणी असं तरी आजचा व्हिडिओ आहे तो स्किप करू नका मित्रांनो. जर आपण एक व्हिडिओ स्किप केला तर आपला आजचं पुरा लाईफचं जे आहे, लाईफ मध्ये ज्या चुका होणार आहे शेअर मार्केट मधल्या ते आपण आज नक्कीच व्हिडिओ स्किप केला तर आपल्या त्या होणार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो एक सेकंड पण. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आज झिरोतून मार्केट शिकण्याची संधी आहे मित्रांनो. मार्केटमध्ये कोणकोणते स्टेप फॉलो करायचे, कसं चालायचं ते आपला झिरोतून शिकण्याची संधी आहे मित्रांनो. ही संधी गमावू नका मित्रांनो, आपण नशिबाने आपल्या व्हिडिओमध्ये आला मित्रांनो. तर मित्रांनो, तर आज सर्वात पहिल्यांदा गोष्ट म्हणजे आपली शेअर मार्केट चालू करायचं आहे किंवा शिकायचं आहे. आपण एक बिगिनर आहे मित्रांनो. तर आपण सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घेऊया मित्रांनो. जेव्हा आपल्याला फोर व्हीलर किंवा टू व्हीलर गाडी चालवत असते मित्रांनो, तेव्हा आपण स्वतः एकटी गाडी शिकत नाही मित्रांनो. तर आपल्या शेजारी असते एक ड्रायव्हिंग स्कूलचा एखादा टीचर किंवा एखादा कोणतरी व्यक्ती मित्रांनो, आपले आई वडील म्हणा कोणीतरी मित्रांनो, त्यांनी आपल्याला हळू ड्रायव्हिंग शिकवले असते मित्रांनो. आणि ड्रायव्हिंग शिकता शिकता आपण हळू एक दोन वेळेस त्यांनी काही आपल्याला चालवून दाखवलं असतं मित्रांनो. डायरेक्टली आपण काही त्या गाडीमध्ये चालवायला बसत नाही मित्रांनो. तर लक्षात असू द्या मित्रांनो, आपल्याला हळू त्या गाडी आपले आई वडील किंवा एक शाळाचा स्कूल टीचर किंवा ते आपल्याला शिकवतं मित्रांनो. शिकवल्यानंतर आपण हळूहळू त्या गाडीमध्ये बसतो, हळू आपण आपल्या कच्च्या रोडला चालवतो. नंतर आपण आपल्याला जी गर्दीची जागा असते ते आपल्याला गाडी दिली जाते मित्रांनो. काही दिली जाते तेव्हा आपल्याला परिपूर्णपणे आपण गाडीचं शिकण्याची नॉलेज आहे ते आपल्यामध्ये आत्मसात करतो मित्रांनो. तशी ही गोष्ट आपल्याला फॉलो करावी लागते मित्रांनो शेअर मार्केटमध्ये मित्रांनो. शेअर मार्केटमध्ये आपल्याला एंट्री करायची मित्रांनो, त्यासाठी आपल्या गरज असते मित्रांनो एक डीमॅट अकाउंट ओपनिंग मित्रांनो. डीमॅट अकाउंट ओपनिंग कशी करायची मित्रांनो, त्याचा आपला एक युट्यूब व्हिडिओ आहे मित्रांनो, तो बघून फॉलो करा मित्रांनो. नसेल बघता आला तर मित्रांनो, आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट डीमॅट अकाउंट ओपनिंग दिला आहे मित्रांनो. फ्री ऑफ कॉस्ट डीमॅट अकाउंट का दिले आहे मित्रांनो, तर आपल्या सर्व मराठी बांधवांनी आपल्या या मार्केटमध्ये आपलं वर्चस्व स्थापन करावं मित्रांनो. ज्या ज्या मित्रांना इच्छा आहे कमवण्याची एक सोर्स आहे मित्रांनो. आज रोजी आपल्या मार्केटमध्ये 95% इंडियन्स आहे, जे 100% इंडियन्स संख्या आहे मित्रांनो. भारताची लोकसंख्या आहे 100%, त्यापैकी 95% लोक हे आपले बेरोजगारी किंवा अदर इकडे तिकडे जॉब करताय मित्रांनो, पण त्यांची संतुष्टी नाही भेटत मित्रांनो, इन्कम सोर्स चांगले नसतात मित्रांनो. तर आपण आपल्या या मार्केटमध्ये 5% आपले लोक फक्त मार्केटमध्ये गुंतवणूक करतात मित्रांनो. तर मराठी बांधवांनी चांगल्या प्रकारे गुंतवणूक करा म्हणून आपला आजचा युट्यूबचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला एक ॲपस्टॉकचे अकाउंट ओपनिंगची गरज आहे मित्रांनो. ॲपस्टॉकचं करा किंवा कोणताही अकाउंट ओपनिंग करा मित्रांनो. पण ॲपस्टॉकचं का मित्रांनो, तर भारतातली 2 नंबरची कंपनी आहे ही ॲपस्टॉकची मित्रांनो. ॲपस्टॉकच्या अकाउंट ओपनिंग मध्ये आपल्याला फायदा असा की आपलं ब्रोकर चार्जेस नाही मित्रांनो. आणि आमच्या लिंकवरून खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करून आपण अकाउंट ओपनिंग केलं तर आपलं अकाउंट ओपनिंग फ्री ऑफ कॉस्ट आहे मित्रांनो, एकदम फ्री ऑफ कॉस्ट मित्रांनो. का तर घनश्याम मॉनिटर ऑनलाईन चॅनलचा असं हे आहे की आपला हेतू आहे की प्रत्येक महाराष्ट्रात किंवा प्रत्येक भारतातील नागरिकांना जे शेअर मार्केट विषयी जे चुकीचे मनातील भावना आहे, जो की इतरांनी निर्माण केलेला आहे की जुगार आहे, जुवा आहे. नाही मित्रांनो, हा जुगार नाही, जुवा नाही, काहीच नाही मित्रांनो. एक पैसे कमवण्याची संधी आहे मित्रांनो, आणि ती कशी कमवायची ती पण योग्य आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण देऊ सांगतो मित्रांनो. सुरुवातीला आपण मार्केटमध्ये आलो मित्रांनो, समजा आपण मार्केटमध्ये एक एंट्री केली मित्रांनो. मार्केटमध्ये आलो, आपल्याला पहिल्यांदा काहीच माहित नाही मित्रांनो, आणि आपल्याला त्या मार्केटमध्ये एंट्री केली आपल्याला. तर कसं आहे मार्केट चालू करायचं काय त्याच्याविषयी आपण आपले व्हिडिओ येत आहे मित्रांनो युट्यूबवर. आणि त्याची आपण एक बॅच पण लॉन्च करणार मित्रांनो. त्या बॅचची मी फी एकदम कमी मिनिमम ठेवणार आहे मित्रांनो. ती बॅचेस पण आपली लवकर येत आहे मित्रांनो. त्यासाठी आपण आमच्या युट्यूब चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. दोन्हींची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर आपण युट्यूब आपल्या आजच्या मार्केटमध्ये एंट्री करणार मित्रांनो. ज्या चुका आम्ही केल्या मार्केटमध्ये त्या चुका आपण करू नये मित्रांनो. हा व्हिडिओचा पूर्ण येतो आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवट पण बघा मित्रांनो, स्किप करू नका मित्रांनो व्हिडिओचा. तर मित्रांनो, आपण येताना एकदम खूप कमी प्रमाणात गुंतवणूक करा मित्रांनो. 2, 3, 4, 5, 10,000 रुपये मित्रांनो या मार्केटमध्ये गुंतवणूक करा. आणि कसं मार्केट करायचं, कोणते कॉल घ्यायचे त्याच्याविषयी तर आम्हाला आमचं जे युट्यूब चॅनल आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये खाली एक डिस्क्रिप्शनची लिंक दिली आहे मित्र टेलिग्राम चॅनलची. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा मित्रांनो. कारण की आपण व्हॉट्सअपला नाही देत मित्रांनो, कारण की व्हॉट्सअपला ऑडियन्स जास्त नाही, एवढं सोपं नसतं मित्रांनो. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपली एक मोफत बॅच पण येते, त्या बॅचला पण आपण जॉईन होऊ शकतो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण नशिबाने आणि भाग्यवानाने खूप महत्वाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला जॉईन करा मित्रांनो. आणि फ्री ऑफ कॉस्ट ॲपस्टॉक अकाउंट ओपनिंग आहे मित्रांनो. जी डीमॅट अकाउंट ओपनिंग आपल्याला कुठेच भेटत नाही, फ्री ऑफ कॉस्ट ते आमच्याकडे देतात मित्रांनो. खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे मित्रांनो, तिथे क्लिक करा, व्हिडिओ बघा आणि संपूर्ण अकाउंट ओपनिंग करून घ्या मित्रांनो. ठीक आहे.
तर आपल्याला समजलं मित्रांनो की पहिली चूक काय करायची नाही, येताना संपूर्ण आपले 10 लाख 50 लाख 20 लाख 30 लाख असं तरी आपण ती गुंतवायची नाही मित्रांनो. सुरुवातीला 5 10 15 20 हजार गुंतवायचे मित्रांनो. मार्केटचा अनुभव आम्ही तुम्ही 10 लोकांनी 100 लोकांनी जर तुम्हाला सांगितलं तरी तुम्हाला ते कळणार नाही मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, मार्केटमध्ये कोणतरी आपल्याला शिकवणारा पाहिजे मित्रांनो. नसेल शिकवणारा तर आपल्याला काहीच होऊ शकत नाही मित्रांनो, हे लक्षात असू द्या मित्रांनो. कारण की हे मार्केट आहे मित्रांनो, इथे टेक्निकल नॉलेज आपल्याला घेणे गरजेचं असतं मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो पहिली स्टेप आपण फॉलो करा मित्रांनो, सर्वांनी अकाउंट ओपनिंग करून घ्या मित्रांनो. दुसरी स्टेप म्हणजे आमच्या खाली टेलिग्राम चॅनलला लिंक क्लिक करा मित्रांनो, तिथून चॅनल जॉईन हो मित्रांनो. चौथी स्टेप म्हणजे आमचा एक फ्री ऑफ कॉस्ट मतलब म्हणजे आपला जो बॅच आहे ती बॅच आपण लॉन्च करा मित्रांनो शेअर मार्केट विषयी. त्या बॅचेसला आपण जॉईन हो मित्रांनो. का तर आपल्याला आमचा हेतू आहे की आपल्या महाराष्ट्रातील भारतातील प्रत्येक प्रत्येकाने आपल्या शेअर मार्केटमध्ये चांगला इन्कम कमावे, चांगला सोर्सेस कमावे मित्रांनो. कोणी बेरोजगार राहू नये आणि चुकीच्या मार्गावर जाऊ नये मित्रांनो. हा आमचा हेतू आहे मित्रांनो. नक्कीच कमवा, नक्कीच एक आमचा चॅनल आहे, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.